नमस्कार, पूज्य नगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या वक्तव्याने महाराष्ट्रभर संताप. कोश्यारी यांची हाकलपट्टी करण्याची मागणी. शिवसैनिकांनी भगत कोश्यारी यांच्या तोंडात शेण घातले. महाराष्ट्राचा अपमान सहन करणार नाही शिवसैनिकांचा इशारा. आता बातमी विस्ताराने. महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी मुंबई शहराबद्दल केलेल्या वक्तव्यानं महाराष्ट्रभर संताप व्यक्त करून निषेध करण्यात येत आहे. खासदार ओमप्रकाश निंबाळकर, आमदार कैलास पाटील व नगराध्यक्ष नंदू निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 31 जुलै रोजी उस्मानाबाद शहरात राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी मुंबई शहराबद्दल केलेलं वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ शिवसेना व युवासेनेच्या वतीनं कोश्यारी यांच्या प्रतिमेच्या तोंडात शेण घालून आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात दत्ता बंडगर, जिल्हा परिषद सदस्य नितीन शेरखाणे, युवासेना जिल्हाप्रमुख अक्षय ढोबळे, सोमनाथ गुरव, रवी वाघमारे, गणेश असलकर, पंकज पाटील, अभिजित देशमुख, शिवप्रताप कोळी, बंडू आदारकर, सांजा गावचे उपसरपंच सतीश सूर्यवंशी, शाखा प्रमुख अमर शिंदे, गफ्फार शेख, युवासेना शहर उपप्रमुख मनोज उमरे, अमित उमरे, शकील शेख, महेश देवकते, सुरेश गवळी, संदीप वाघमोडे, सतीश लोंढे, बबलू राऊत, साबेर सय्यद, साजिद सय्यद, दिनेश बंडगर, आकाश तोडकरी, विजय सोनार, सुधीर अलकुंटे, लक्ष्मण मुळे, लक्ष्मण जाधव, बबलू जाधव, प्रवीण जकाते, बालाजी कांबळे, नाना कळसकर, संभाजी इंगळे, शेरू पठाण, रोहित तोडकरी, सुरेश तोडकरी, प्रदीप वाघमोडे, दत्ता गरड, विजय दाडे, आकाश कांबळे, यशवंत कांबळे, अप्पा भोसले, दिनेश बंडगर व शिवसैनिक उपस्थित होते. याई कोश्यारी यांची पदावरून हकलपट्टी करण्याची मागणी शिवसैनिकांच्या वतीनं करण्यात आली व त्यांचे हे बेताल वक्तव्य बंद नाही झाले तर तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.